श्री शिवलीलामृत अध्याय 5. श्री गणेशाय नमो. श्री सरस्वत्यै नमो. श्री गुरुभ्यो नमो. श्री सांब सदाशिवाय नमो. सदाशिव अक्षरयाचारी, सदा उच्चारी ज्याची वेखरी, जो नित्य शिवार्चन करी, तो उद्धरी बहुता जीवा. बहुत प्रायश्चित्तांचे निर्धार, शास्त्रवक्ते करीती विचार, परी जे शिवनामे शुद्ध साचार. कासया इतर साधने त्या, नामाचा महिमा परमाद्गत, त्यावरी प्रदोषव्रत आचरत, त्यासी सर्वसिद्धी प्राप्त होत. सत्य सत्य त्रिवाचा, तुष्टी पुष्टी धृती आयुष्यवर्धन, संतती संपत्ती दिव्यज्ञान. पाहिजे तिन्ही प्रदोषव्रत पूर्ण, यथासांग कराव्य. प्रदोषव्रत भाव्य आचरिता, या जन्मी प्रचित पहावी तत्वता. दारिद्र्य आणि महद्दिवथा, निःशेष पळती षण्मासांत. 1 संवत्सर्य होय ज्ञान, 12 वर्षी महद्भाग्य पूर्ण. हे जो असत्य मानील व्यासवचन, त्यासी बंधन कल्पांतवरी. त्याचा गुरु लटिकाच जाण, त्याची दांभिक भक्ती लटिकेंच ज्ञान. उमावल्लभचणीय ज्याचे मन, त्याहुनी पावन कोणी नाहीय. मृत्यू गंडांतरे दारुण, प्रदोषव्रत्य जाती निरसोन. ये विषय इतिहास जाण, सूत सांगे शौनका. विदर्भदेशींचा भुभुज, सत्यरथ नामय तेजःपुंज. सर्वधर्मरत पराक्रमी सहज, बंदीजन वर्णिती सदा. बहु दिवस राज्य करीत, परी शिवभजनी नाही अरत. त्यावरी शाल्वदेशींचा नृपनाथ, बळे आला चालूनिया. आणि त्याचे आप्त, क्षोणीपाल साह्य झाले बहुत. 7 दिवसपर्यंत, युद्ध अद्भुत जाहल्य. हा ऐकला ते बहुत, समरभूमीसी सत्यरथ. धारातीर्थी पावला मृत्यू, शत्रू नगरांत प्रवेशले. राजपत्नी गरोदर राजस, पूर्ण झाले 9 मास. एकलीच पाय्य पळता वनास, थोर अनर्थ ओढवला. परम सुकुमार लावण्यहरिणी, कंटाक सरांटे रुतती चरण्य. मूर्छना येऊनी पडे धरण्य, उठोनी पाहे मागे पुढे. शत्रू धरीतील अकस्मात, म्हणूनी पुढती उठोनी पळत. किंवा ते विद्युल्लता फिरत, अवनीवरी वाटसे. वस्त्रे अलंकारमंडित, हिर्याईसे दंत झळकत. जिचा मुखेंदू देखता रतिकांत, तन्मय होवोनी नृत्य करी. पहा कर्माची गती गेहेन, जिच्या अंगुष्ठी न पडे सूर्यकिरण. ते गरोदर हिंडे विपिन, मृगनेत्री गजगामिनी. वनी हिंडे महासती, जेविय नैशरायाची दमयंती. किय भिल्लीरूप्य हैमवती, दुस्तरवनी तैसी हिंडे. कर्मनदीच्या प्रवाही जाण, पडली तीस काढील कोण. असो एका वृक्षाखाली येऊन, परम व्याकुळ पडलेली. शतांची शतय दासी, ओळंगती सदैव जेपास्य. इंदुमती नाम जेसी, ते भूमीवरी लोळत. चहूंकडे पाहे दिनवदनी, जिव्हा मुख वाळले न मिळे पाणी. तोंड प्रसूत झाली तोची क्षण्य, दिव्यपुत्र जन्मला. तृषेने तळमळी अत्यंत, कोण उदक देईल तेथ. बाळ टाकुनी उठता बसत, गेली एका सरोवरा. उदकांत प्रवेशली तेच क्षण्य, अंजुळी भरुनी घेत ते पाणी. तन ग्राह्य नेली ओढोनी, विदारुनी भक्षिली. घोर कर्मांचे विंदान, वनी एकला रडे राजनंदन. तन उमानामक विप्रपत्नी जाण, विगंतधवा पाली. माता पिता बंधू पाह्य, तिये लागिय कोणी नाहीय. 1 वर्षाचा पुत्र तिसही, कडिये घेवोनी आली तेथ्य. तोंड नाहीय केले नालच्छेदन, ऐसे बाळ उमा देखोन. म्हणे आहारे ऐसे पुत्ररत्न, कोणी टाकिले दुस्तरवनी. म्हणे कोण याती कोण वर्ण, मी कैसे निव उचलून. जावे जरी टाकून, वृक व्याघ्र भक्षितील किय. स्थानी दाटूनी फुटला पान्हा, नेत्रिय ढाळीत अश्रू जीवना. बाळ पुढे घेऊनी ते ललना, मुखकमळीय स्तन लावी. संशय समुद्रिय पडली वेलाळ, म्हणे नेऊकिय नको बाळ. तन तो कृपाळू पयफेंदवल, यतिरूप धरुनी पातला. उमेलागिय म्हणे त्रिपुरारी, बाळ नेई संशय न धरी. महद्भाग्य तुझे सुंदरी, क्षत्रिय राजपुत्र तुझ सांपडला. कोणासी न सांगे हे मात, समान पाळ्य दोघे सूत. भणंगासी परीस होय प्राप्त, तैसे तू जाहल्य. अकस्मात निधी जोडत, किय चिंतामणी पुढे येऊनी पडत. किय मृताच्या मुखांत, पडे अमृत पूर्वदत्य. ऐसे बोलोनी त्रिपुरारी, गुप्त झाला ते अवसर्य. मग दोघे पुत्र घेवोनी ते नारी, देशग्रामांतर्य हिंडत. ब्रह्मपुत्राचे नाम शुचिव्रत, राजपुत्राचे नाम ठेविले धर्मगुप्त. घरोघरी भिक्षा मागत, कडिये खांदी घेऊनी म्या. लोक पुसता उमा सांगत, माझे पोटीचे दोघे सूत. ऐसी हिंडत हिंडत, एकचक्रनगरा पाली. घरोघरी भिक्षा मागत, तोंड शिवाले देखिले अकस्मात. आंत वेज दाटले बहुत, शांडल्या त्यांत मुख्य ऋषी. शिवाराधना करीती विधियुक्त, तोंड उमा आली शिवालयांत. क्षण एक पूजा विलुकित, तोंड शांडल्या ऋषी बोलिला. आहा कर्म कैसे गेहेन, हा राजपुत्र हिंडे दीन होऊन. कैसे विचित्र प्राक्तन, उमा वचन ऐकती झाली. ऋषीचे चरण उमा धरीत, म्हणे याचा सांगा पूर्ववृत्तांत. त्रिकालज्ञानी महासमर्थ, भूतभविष्यज्ञान तुम्हा.
याची माता पिता कोण आहेत किय पावलीय मरण, यावरी शांडिल्य सांगे वर्तमान, याचा पिता जाण सत्यरथ, तो पूर्वी होता नृप जाण, प्रदोषसमय करी शिवार्चन, तोंड शत्रू आले चहूंकडून, नगर त्याचे वेढिल्य, शत्रूची गजबज ऐकून, उठिला तैसीच पूजा सांडून, तन प्रधान आला पुढे धानवून, शत्रू धरोनी आणले, त्यांचा शिरच्छेद करून, पूजा पूर्ण न करिता उन्मत्तपणे, तैसाच जाऊनी करी भोजन, नाही स्मरण विषयांधा, त्याकरिता या जन्मी जाण, सत्यरथ अल्पायुषी होऊन, अल्पवयात गेला मरून, म्हणून पूजन न सोडाव्य, याच्या मातेने सवत मारिली, ती जळीय विवशी झाली, पूर्ववैर्य ओढोनी नेली, क्रोधे भक्षिली विदारुनी, हा राजपुत्र धर्मगुप्त, याने काहीच केले नाही शिवव्रत, म्हणून माता पिता रहित, अरण्यात पडिलेला, याकरिता प्रदोषकाळ्य, अव्यग्र पूजावा इंदुमौळी, पूजन सांडुनी कदाकाळ्य, सर्वथही न उठाव्य, भवानीसी बैसवुनी केलासनाथ, प्रदोषकाळी पुढे नृत्य करीत, वाग्देवी वीणा वाजवीत, वेणू पुरोहित वाजवीतसे, अंबुजसंभवताल सांवरी, भार्गवी गातसे मधुरस्वर्य, मृदंग वाजवी मधुकैट भारी, नृत्यगती पाहुनिया, यक्षपती शिवप्राणमित्र, हस्त जोडोनी उभा समोर, यक्षगण गंधर्व किन्ना, सुरासुर उभे असती, ऐसा प्रदोषकाळींचा महिमा, अगोच निगमागमा, मग काय बोले उमा, मम पुत्र दरिद्री का झाला, तुझ्या पुत्र्या प्रतिग्रह बहुत, पूर्वी घेतले दुष्ट अमित, दान केले नाही किंचित, शिवार्चन न करी कदा, परान्य जिव्हा दग्ध यथार्थ, दुष्ट प्रतिग्रहे दग्ध हस्त, स्त्रियभिलाष्य नेत दग्ध होत, मंथरासी सामर्थ्य मग कैस्य, मग उमेन्य पुत्र दोन्ही, घातले ऋषीचे चरण्य, तेणे पंचाक्षर मंत्र उपदेशुनी, प्रदोषव्रत उपदेशिलेय, पक्षप्रदोष शनिप्रदोष, महिमा वर्णिला अतिविशेष, निराहार असाव्य त्रयोदशीस, दिवसा सत्कर्म आचराव्य, 3 घटिका झालिया रजनी, प्रदोषपूजा आरंभावी प्रीती करुनी, गोमय भूमी सारवुनी, दिव्यमंडप उभारीजे, चित्रविचित्र वितान, कर्दळीस्तंभ इक्षुदंडे करून, मंडप कीजे शोभायमान, रंगमाळा नानापरी, शुभ वस्त्र नेसावे आपण, शुभ गंध सुवास सुमन, मग शिवलिंग स्थापून, पूजा करावी विधियुक्त, प्राणायाम करून देखा, अंतर्बाह्य न्यास मातृका, दक्षिणभाग्य पूजाव्या मुरांतका, सव्यभाग्य अग्नितो, वीरभद्र गजानन, अष्टमहासिद्धी अष्टभैरव पूर्ण, अष्टदिक्पालपूजन, सप्तावरणीय शिवपूजा, यथासांग शिवध्यान, मग करावे पूजन, राजोपचार्य सर्व समर्पून, करावे स्तवन शिवाचे, जय जय गौरीनाथ निर्मळ, जय जय कोटीचंद्र सुशीतळ, सच्चिदानंद घन अढळ, पूर्ण ब्रह्म सनातन, ऐस्य प्रदोषव्रत ऐकवून, बाळ उपदेशिले दोघे जण, मग ते एकमने करून, राहते झाले एकचक्रिय, 4 महिनेपर्यंत, दोघेही आचरती प्रदोषव्रत, गुरुवचने यथार्थ, शिवपूजन करीती पै, शिवपूजा न द्यावी सर्वथा, न द्यावे प्रसाद तीर्था, शतब्रह्म त्यांचे पाप माथा, होय सांगता शांडिल्य, सर्व पापांहुनी पाप थोर, शिवपूजेचा अपहार, असो ते दोघे किशोर, सदा सादर, शिवभजनी, ब्रह्मपुत्र शुचिव्रत, एकला नदीतीर्य क्रीडत, दरडी ढांसळता अकस्मात, द्रव्यघट सांपडला, घरासी आला घेऊन, माता संतोषली देखोन, म्हणे प्रदोषव्रताचा महिमा जाण, ऐश्वर्य चढत चालिल्य, राजपुत्रास म्हणे ते समय, अर्ध द्रव्य विभाग घेई, थेरू म्हणे सहसाही, विभाग न घेई अग्रजा, या अवनींतील धन, आमुचेंची आहे संपूर्ण, असो ते दोघे शिवध्यान शिवस्मरण, न विसरती कदाही, यावरी एकदा दोघे जण, गेले वनविहारा लागून, तोंड गंधर्वकन्या येऊन, क्रीडता दृष्ट्य देखिल्या, दोघे पाहती दुरुनी, परम सुंदर लावण्यखाणी, शुचिव्रत म्हणे राजपुत्रा लागुनी, परदारा नयनी न पहाव्या, दर्शने हरती चित्त, स्पर्शने बळवीर्य हरित, कौटिल्यदंस्युक्त, महानर्थकारिणी, ब्रह्मसुतासी तेथे ठेवून, राजपुत्र चालिला सुलक्षण, स्वरूप सुंदर मनमथाहून, आकर्णनयन कोमलांग, जवळी येवोनी पाहात, तन मुख्य नायका विराजित, अंशुमती नाम्य विख्यात, गंधर्वकन्या पद्मिनी, कोद्रवीणनामा गंधर्वपती, त्याची कन्या अंशुमती, पिता पुसे महेशाप्रती, हे कन्या अर्पू कोणात्य, मग बोले हिमनगजामात, धर्मगुप्त सत्यरथाचा सूत, तो माझा परमभक्त, त्यासी देई अंशुमती, हे पूर्वीचे शिववचन, असो यावरी अंशुमती पाहे दुरोन, न्याहाळीत राजनंदन, वाटे पंचबाण दुसरा, क्षीरसिंधून रोहिणी रमण, काय आला कलंक धुवोन, तैसे राजपुत्राचे वदन, अंशुमती न्याहाळी, 32 लक्षण संयुक्त, अजानुबाहू चापशरमंडित, विशाळ वक्षस्थळ चालत, करी नायक, ज्यापरी, ऐसा तो गुणाढ्य देखुनी त्वरित, अंशुमती सखयांप्रती सांगत,
तुम्ही दुजा वनाप्रती जाऊनी समस्त सुमने आणावी सुवास्य अवश्य म्हणून त्या ललना जात्या झाल्या अनिका वना अंशुमती एकली जाणा राजपुत्रा खुणावीत भुरुपलव पसरून एकांती घातले आसन वरी वृक्षडहाळिया भेदून भूमीवरी पसरिल्या असो तेथे बैसला येऊन राजपुत्र सुहास्यवदन विशाळ भाळ आकर्णनयन आरक्त ओष्ठ सुकुमार मंजुळभाषिणी नेत्रकटाक्षबाण्य विंदिली ते लावण्य हरिणी मनोजमूर्च्छना सांवरुनी वर्तमान पुसे तयात्य शृंगार सहोवरा तुजपास्य मी वास करीन राजहंसी देखता तव वदन दिव्यशशी माम मानसचकोर नृत्य करी तव मुखाब्ज देखता आनंद झेंपावती माम नेत्र मिलिंद किय तव वचन गर्जता अंबुद माम चित्तशिखी नृत्य करी कविगुरून होनी तेज विशाळ आत्मकंठीची काढिली मुक्ताफळमाळ कंठी सुदली तत्काळ चरणीय भाळ ठेवीत म्हणे मी कायावा चामनें करून तुझी ललना झाले पूर्ण यावरी धर्मगुप्त वचन काय बोलता जाहला मी जनकजननी विरहित राज्यभ्रष्ट दरिद्री अत्यंत तव पित्यासी कळता मात घडे कैस्या वरांने यावरी म्हणे अंशुमती 3 दिवसा येईन या स्थळाप्रती तुम्ही यावे शीघ्रगती लग्नसिद्धी साधावया ऐसे बोलून ते चातुर्य राशी वेग्या आली पितयापाश्य झाल्या वर्तमान सांगे त्यासी तो परम मानसी संतोषला राजपुत्र गेला परतोन बंधुप्रती सांगे सर्व वर्तमान शांडिल्य गुरुचे वचन स्मरून म्हणती प्रसाद पूर्ण त्याचा हा गुरुचरणीय ज्याचे मन त्यासी ऐश्वर्यासी काय न्यून काळ मृत्यू भयापासून सर्वदा रक्षी देशिक तो यावरी ते दोघे बंधू येऊन मातेसी सांगती वर्तमान येरी म्हणे धन्य धन्य शिवभजन फळ देते चालिल्य यावरी तिसरे दिवशीय दोघेही गेले त्या वनासी गंधर्वराज सहपरिवारेंसी सर्व सामग्री घेऊनी आला दृष्टी देखता जामात गंधर्व आनंद समुद्रिय पोहत छात सेना सुखासन त्वरित धाडुनी उमा आणविली यावरी यथासांग लग्न 4 दिवस पूर्ण कोणी एक पदार्थ न्यून पडिला नाही तेधवा स्वर्गीच्या दिव्य वस्तू अमोलिक सतेज विहिणीस देत गंधर्वराज लक्षरथ 10 सहस्त्र गज तेजहपुंज 1 लक्ष वाजी 1 लक्ष दासदासी अक्षय कोश रत्नराशी अक्षय भाते देत शक्तिसी दिव्य चाप बहुसाल अपार सेना संगे देत एक सेनापती गंधर्व बळीवंत उमा दोघा पुत्रांस्ववेत मान देवोनी बोलविली सुखासनारूढ अंशुमती पतिस्वय चालली शीघ्रगती कनकवेत्रपाणी पुढे धानवती वाहनासवय जियेच्या चतुर्विध वाद्यांचे गजर चतुरन चालिला दळभार येऊनी वेढिले विदर्भनगर सत्यरथ पितयांचे नगरदुर्गावरुनी अपार उलाटयंत्राचा होत भडिगार परिगंधर्वाचे बळफार घेतले नगर क्षणार्धे जेणे पूर्वी पिता मारिला जाण त्याचे नाम दुर्मर्शन तो जिताची धरुनी जाण आपला करून सोडिला देशोदेशींचे प्रजाजन धानवती करभार घेऊन उत्तम मुहूर्त पाहू सिंहासनारूढ जाहला माता उमा बंधव शुचिव्रत त्यांसमवेत राज्य करीत 10 सहस्त्र वर्षेपर्यंत यशवंत राज्य केले शांडिल्य गुरु आणून शतपथ मर्पिल्य धन रत्नाभिषेक करून अलंकार वस्त्रे दिधलिय दुर्भिक्ष जळशोष वर्षण आधी व्याधी वैवध्य मरण दुःख शोक कलह वेघ्न राज्यांतुनी पळालिय प्रजा भूदेव दायाद देती रायासी आशीर्वाद कोणासही नाही खेद सदा आनंद घरोघरी ऐसा अंशुमती समवेत धर्मगुप्त राज्य करीत यौवराज्य शुचिव्रताते देत पारिपत्य सर्व करी ऐसे 10 सहस्त्र वर्षे राज्य करून सुदत्तपुत्रासी राज्य देऊन चिंतिता मनी उमाधवचरण दिव्य विमान धाडिलेय दिव्य देह पावोनी नृपती माताबंधू समवेत अंशुमती शिवाविमानी बैसती करीत स्तुती शिवाची कैलासपदासी जाऊन जगदात्मा शिव विलुकून जय जयकार करून लोटांगणे घालिती दीनबंधू जगन्नाथ पतितपावन कृपावंत हृदय धरुनी समस्त अक्षयपदीय स्थापिलिय हे धर्मगुप्तांचे आख्यान करीती श्रवण पठण लेखन रक्षण अनुमोदन तरी पंचवदन रक्षितया सकळ पापा होय क्षय जेथे जाय तेथे विजय धनधान्य वृद्धी होय ऋण जाय निरसुनी प्रदोष महिमा अद्भुत जे आचरती ऐकुनी ग्रंथ तेथे कैचे दारिद्र मृत्या सत्य सत्य त्रिवाचा ज्याच्या घरी शिवलीलामृत ग्रंथ त्याची शिव पाठी राखीत सदा हिंडे उमाकांत अंती शिवपद प्राप्त तया हा ग्रंथ आम्रवृक्ष सुरस पद्मरचनाफळे आलिय पाडास कुतर्कवादी जे वायस मुखरूप त्यांस नावडे जय जय ब्रह्मानंदा विरूपक्षा श्रीधरवरद सर्वसाक्षा दुष्टकर्म मोचका कर्माध्यक्षा न येसी लक्षा निगमागमा शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड पंचमोध्याय गोढा इति पंचमोध्याय समाप्त।
श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.